तर स्वागत आहे मित्रांनो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण शिकणार आहोत की अशा प्रकारचा गणेश जयंती बॅनर फोटो एडिटिंग कसं करायचं ते आपल्या मोबाईल फोनमध्ये। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि एडिटिंगसाठी जे काही मटेरियल लागणार आहे त्याचा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे। त्या झिप फाईलला एक प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा। चॅनलवर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि या व्हिडिओला लाईक करून नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हे मला कमेंट करून कळवा मित्रांनो। चला मग आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया। एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबाकर लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। Yeah.